नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत। मी सर्पमित्र गोपाल पाटील। तर मित्रांनो, सुधाकर शालिक बोरचाटे प्रॉपर माझा स्वतःचा गाव डहीगाव आणि गावाच्या शेजारी ते तिकडे मंदिर जाऊ। तर ते आमचं गाव डही आणि गावाच्या शेजारी सुधाकर शालिकराम बोरचाटे यांचं हे शेड आहे मित्रांनो। आणि या शेडमध्ये खूप मोठा धामणसाप यांनी बघितला मित्रांनो। तर नेमकं आता आपण स्पॉटवर आलेलो आहे, तर आपण नेमकं बघू कोणता साप आहे ते। सध्या काय झालेलं मित्रांनो की बरसातीचे दिवस आहेत आणि सापाच्या होलमध्ये म्हणजे सापाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे साप आसावा घेण्यासाठी भक्ष्याच्या शोधामध्ये बाहेर आलेले आहेत आणि आपल्या घरात शेडमध्ये दुकानामध्ये कुठेही साप येऊन बसतात। तर खूप चांगल्या प्रकारे आपण याला रेस्क्यू करू आणि काय पाहा काय त्याच्या पर्यावरणामध्ये त्याला रिलीज करू मित्रांनो। आता हे कॅरेट आहेत मित्रांनो, कॅरेटच्या आत कुठंतरी साप लपलेला आहे मित्रांनो। हे काढून घ्या लागतील हो, काढून काय लागत काय लागत काय हाती येत आपल्या एक एक कॅरेट काढू लागला। उंदर भी येत उंदर पण। तर आपल्याला खूपच सावधानतेने हा साप रेस्क्यू करावा लागेल मित्रांनो। इकडे नाही गेला पाहिजे आणि बरसातीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त रॅट स्नेक म्हणजे धामण साप आणि इंडियन स्पेक्टिकल कोबरा ज्याला आपण हिंदी मराठीमध्ये नाग म्हणतो मित्रांनो। तर मित्रांनो, साप हा शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने मित्र आहे, कारण साप असा एक प्राणी आहे मित्रांनो की उंदीर आणि बेडूक याच्यावर नियंत्रण राहण्यासाठी देवानं ईश्वरानं त्याची उत्पत्ती केलेली आहे। तरी सर्वांना हात जोडून विनंती की सापाला कोणीही मारू नका, कारण साप स्वतःहून कधीच चावत नाही। जर आपली गलती झाली त्याच्यावर पाय पडला मित्रांनो तरच तो चावतो, अथवा आपलं त्याला काही घेणं नाही। मित्रांनो, धामण साप जर असेल तर धामण साप हा शेतीसाठी एकदम अत्यंत उपयोगी असा हा प्राणी, कारण साप धामण साप हा एका सालामध्ये कमीत कमी 150 ते 250 उंदीर खातो मित्रांनो। तर मित्रांनो, अत्यंत विषारी जातीचा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजे नाग जातीचा साप आहे मित्रांनो। काढी घ्या ना धरला बोपाल, आता धरलो का गोपाल दा काढी तीन काढी धरा गोपाल धरा काढी। तर यांचा अंदाज गलत ठरला मित्रांनो, खूपच मोठ्या साईजचा इंडियन स्पेक्टिकल कोबरा। आज सकाळचा तिसरा कॉल आहे मित्रांनो, सकाळपासून तिसरा कॉल आहे मित्रांनो। तीनही कोबरा सापडले आणि एक धामण म्हणजे चार साप आजच्या तारखेमध्ये रेस्क्यू केलेले आहेत मित्रांनो। तर मराठीमध्ये नाग, हिंदीमध्ये नाग, हिंदीमध्ये अजून एक नाव सुद्धा काढी द्यायची काढली बाबा।
तर न्यूरोटॉक्सिक व्हेनम डबा नाही आणला डबा आणला. तर मित्रांनो या शेड मध्ये खूप उंदीर आहेत आणि उंदरांना खाण्यासाठी हा साप आला आहे. आणि याचा पाठीमागचा फणा फेक पाहिजे तुम्ही बघू शकता मित्रांनो. गाणं डबा किंवा कोण बाल्टीत टमाटे नाही की अटके झाकण लावा झाकण नाही तिले बाजून घेतलं तर टाकी एक पान झाकण बाल्टी ठंडावर शौर द्या झाकण बापू बाबा तुमची लस कमाली. अत्यंत विषारी जातीचा हा कोबरा साप आपण चांगल्या प्रकारे रेस्क्यू केला आणि या छोट्याशा टाकीमध्ये पॅक केला मित्रांनो. माणूस आपला आहे ना गाडी घेऊ करावं देऊ नको ऐकू गाडी घ्या तुम्ही गाडी पाहिजे बोल नका आता तर मित्रांनो तुम्ही बघितलं खूप चांगल्या पद्धतीने आपण याला रेस्क्यू केलं आणि बर्नीमध्ये पॅक केलं. तर सर्वांना हात जोडून विनंती असे आमचे व्हिडिओ बघून कोणी सापांना पकडण्याचा प्रयत्न करू नका अथवा आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा कधीतरी भेटू अशाच नवीन परिवाराची मदत करताना रेप्टाईलची मदत करताना. तोपर्यंत तुम्ही स्वस्त राहा मस्त राहा व्यस्त राहा. जय हिंद जय भारत वंदे मातरम. इकडे दाखवतो.